हेल्दी आणि टेस्टी रेसिपी पाहण्यासाठी क्लिक करा सबस्क्राईब बटन आणि त्यासमोरील बेल आयकॉनवरती, म्हणजे तुम्हाला अपलोड केलेले व्हिडिओ सर्वात आधी पाहता येतील. प्लीज सबस्क्राईब माय चॅनेल. शी प्लांट्स डिनरचे फेसबुक आणि इंस्टाग्रामवरतीही पेजेस आहेत, ते लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी. माझ्या शी प्लांट्स डिनर या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत इम्युनिटी बूस्टर काढा, म्हणजेच आपल्या शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठीच सर्दी, खोकला, व्हायरल ताप ह्याच्यावरती अतिशय गुणकारी असणारा, घरच्या सामानामधूनच सहजपणे आपण बनवू शकणारा असा काढा बनवणार आहोत. बदलत्या वातावरणामुळे अनेकांना ताप येतो, सर्दी होते, कफ होतो आणि खोकलासुद्धा होतो. तर अशा वेळेला आपल्याला आपल्या शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्याची गरज असते. आणि हिवाळा आणि पावसाळ्यामध्ये साधारण सर्दी, खोकला, कफ आणि ताप याचं प्रमाण जास्त वाढतं आणि आपल्या शरीरामध्ये थंडी निर्माण होते. तर ही थंडी कमी करण्यासाठी आपल्याला उष्ण काहीतरी घेण्याची गरज असते, ज्याने आपली प्रतिकारशक्ती वाढेल. आणि आपल्या घरी उपलब्ध असणारे जे मसाले असतात त्याच्यामध्ये उष्णता शरीरामध्ये निर्माण करण्याची ताकद असते. म्हणूनच आज आपण घरातल्याच मसाल्यांचे पदार्थ वापरून मस्त असा इम्युनिटी बूस्टर असा सर्दी, खोकला, ताप याच्यावरती गुणकारी असणारा काढा बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी साहित्य काय काय घेणार आहोत ते बघूया. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मी इकडे 2 कप काढा बनवणार आहे. तर 2 कपाच्या हिशोबाने मी साहित्याचं प्रमाण सांगते. आणि 1 कप जर तुम्हाला काढा बनवायचा असेल तर त्याचं काढ्याचं जे प्रमाण आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते नक्की चेक करा. आता पाहूयात आपण काढा बनवण्यासाठी साहित्य काय काय घेतलं आहे. इकडे मी 2 वेलदोडे घेतलेले आहेत. त्याचबरोबर इकडे मी 6 लवंग घेतलेले आहेत. त्याचबरोबर 2 छोटे दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. अशा पद्धतीने साधारण 12 मी मिरे घेतलेले आहेत. त्यानंतर तुळशीची 10 ते 15 पानं घेतलेली आहेत. त्याचबरोबर इकडे आपण आलंसुद्धा घेतलेलं आहे. आल्याचे छोटे छोटे 4 पीसेस करून घेतलेले आहेत मी. आणि त्याचबरोबर इकडे आपण अर्धा टेबलस्पून हळद घेतलेली आहे. हळदसुद्धा खूप औषधी आणि गुणकारी आहे, रोगप्रतिकारशक्ती वाढवणारी आहे. आणि आपण इकडे मसाल्याचे पदार्थ वापरलेले आहे, त्यामुळे हा काढा थोडासा तिखट लागतो, म्हणून 1 चमचा आपण गूळ वापरणार आहोत. 1 कप काढ्याचं साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे प्रमाण, ते नक्की चेक करा. 2 कप काढा बनवण्यासाठी मी कपाचं मेजरमेंट घेते. 1 2 3 आणि 4. 2 कप काढा बनवण्यासाठी 4 कप पाणी घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही 1 कप काढा बनवत असाल तर तुम्हाला 2 कप पाणी घ्यायचं आहे. आणि हे पाणी आता आपण गरम करायला ठेवूया. तर पाणी गरम होतं आहे तोपर्यंत आपण इकडे हे सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत ते थोडेसे ठेचून घेऊया. ठेचल्यानंतर त्याचा औषधी जो गुणधर्म आहे तो आपल्या काढ्यामध्ये अजून जास्त उतरला जातो. बारीक चांगलं ठेचून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. इकडे अशा पद्धतीने आपण ठेचून बारीक करून घेतलेलं आहे. आणि इकडे आपलं पाणी गरम झालेलं आहे. त्या पाण्यामध्ये आपण हे सगळे इन्ग्रेडियंट्स आता घालणार आहोत. जे स्पायसेस आहेत ते सगळे आपण ठेचून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपण ही तुळशीची पानं पण घालायची आहेत. आणि आल्याचे तुकडे पण घालायचे आहेत. तुमच्याकडे ज्येष्ठ मध पावडर आणि गवती चहा असेल तर तुम्ही तेही दोन्ही इन्ग्रेडियंट्स ह्या काढ्यामध्ये घालू शकतात. तेही सर्दी, खोकला आणखीन तापासाठी अतिशय गुणकारी आहेत. त्याचबरोबर हळद घालायची आहे आणि गूळही घालायचा आहे थोडासा. आणि सगळे इन्ग्रेडियंट छान हलवून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला 4 कपाचे आता हे 2 कप करायचे आहेत. आणि इकडे मस्त आपला काढा उकळायला लागलेला आहे.
आणि एकदा चांगला काढा उकळायला लागला ना की त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपल्या जे स्पायसेस आहेत त्याचा जो अर्क आहे त्याची जी वाफ होते ती हवेद्वारे बाहेर पसरली जात नाही, तर ती त्यातच पाण्यामध्येच पडते. म्हणून आपण ह्या काढा उकळताना झाकून ठेवायचा आहे. ही सगळ्यात मोठी टीप आहे काढा बनवतानाची. साधारण 10 ते 12 मिनटानंतर आपण ओपन करतो आहे, तर आपला काढा छानपैकी असा आटलेला आहे आणि 2 कप असा काढा झालेला आहे तयार. आणि कलर पण खूप छान आलेला आहे काढ्याचा. गॅस बंद करायचा आहे आणि इकडे आपला हा काढा तयार झालेला आहे. गाळण्याने छान असा गाळून घ्यायचा आहे. आणि इकडे मी 1 कप गाळून घेतलेला आहे आणि राहिलेला जो 1 कप आहे तो मी पातेल्यामध्ये तसाच ठेवलेला आहे. आणि स्पायसेसचा काढ्यामधला जो सुवास आहे तो पण खूप छान येतो आहे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता आपला मस्त असा हेल्दी आणखी आरोग्यदायी आणि औषधी असा काढा घरच्या घरी बनवून तयार झालेला आहे. याच्यामध्ये तुळशीचे बाकीच्या मसाल्यांचे सगळे गुणधर्म छानपैकी उतरलेले आहेत आणि हा काढा उष्ण असतो, आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण करतो आणि शरीरामध्ये असलेली थंडी कमी करण्याचा प्रयत्न करतो, प्रतिकारशक्ती वाढवतो. अतिशय गुणकारी आणि लाभदायी असा हा काढा आहे. तुम्ही सकाळ संध्याकाळ असा 2 वेळेला काढा घेऊ शकता. फक्त काढा घेताना एक काळजी घ्यायची आहे की तुम्ही काहीतरी खाल्लेलं असलं पाहिजेलं आहे. उपाशीपोटी हा काढा घ्यायचा नाही. ह्याच्या मागचं कारण म्हणजे हा काढा अतिशय उष्ण असतो. हा काढा दिवसातून 2 वेळा पिल्याने शरीरात जमा असलेला कफ आहे तो सहजपणे निघून जातो आणि खोकला कमी करण्यासही मदत करतो. तर हा गुणकारी काढा तुमच्या नक्कीच फायद्याचा ठरेल. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत, हेल्दी व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. थँक्यू.